माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रात कृषी विषयक धोरण निर्माण करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी आपण महाराष्ट्र कृषी दिन राज्यात साजरा करतो. या दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा जागर व्हावा, शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक व्हावा हे कृषी दिन साजरा करण्यामागील उद्दिष्ट आहे. आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्राचे महत्त्व अद्यापही कायम आहे. मग ते रोजगारासाठी असो, अन्नधान्य पुरवठ्यासाठी असो, उद्योगासाठी कच्चा माल पुरवण्यासाठी असो, कृषी क्षेत्राची सर्वच क्षेत्रांमध्ये उपयुक्तता आहे. मात्र बदलत्या हवामान स्थितीमुळे त्यात काही आव्हानेही निर्माण होत आहेत. शाश्वत हवामानाचा कालावधी आता बदललेला दिसतो. 3 महिन्यांचा पाऊस हा 3 दिवसात संपून जातो. जलवायू परिवर्तनातील बदल जाणून घेत आपली शेती वातावरणाला अनुकूल कशी करता येईल, शेतीसाठी समृद्ध वाण कसे तयार करता येतील याचाही विचार होणे आवश्यक आहे. राज्य सरकारने आता शेतीमधील उत्पादकतेसह त्यामधील गुंतवणूक वाढीसाठीही चालना दिली आहे. शाश्वत शेतीसाठी नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला ड्रिप, मागेल त्याला पेरणी यंत्र अशा विविध योजना अतिशय लाभदायी ठरत आहेत. स्मार्ट सारखा प्रकल्प आपल्याही राज्यात सुरू झाला असून या माध्यमातून कृषी व्यवसायांच्या उभारणीला बळकटी देण्यासह त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे. शेतकरी कृषी सन्मान निधी, 1 रुपयात पीक विमा सारख्या योजनांमुळे विविध संकटांमुळे अडचणीत येणाऱ्या बळीराजाचा पुढील मार्ग अधिक सुकर होताना दिसतो आहे. शेतकऱ्याला दिवसा वीज मिळावी यासाठी सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात येणार असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. वातावरणाची आव्हाने पेलण्याबरोबरच शेतीमधील उत्पादकता वाढविण्यासाठी आता नैसर्गिक आणि विषमुक्त शेतीकडे वळणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे उत्पादन खर्च कमी होऊन त्यातील उत्पादकता वाढविण्यासाठी निश्चितच मदत होईल. आज कृषीदिनी बळीराजाप्रती कृतज्ञता व्यक्त करूया, शेतीचे शाश्वत मूल्य जपूया. सर्व शेतकरी बंधू भगिनींना कृषी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.